नमस्कार मित्रांनो, ट्रॅकिंग टेक मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आणि जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की ह्या चॅनलवरती आम्ही आता बरेचसे युनिक प्रोडक्ट्स वगैरे दाखवणार आहोत, काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी दाखवणार आहोत ज्याच्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल। आणि तशीच आज एक गोष्ट आहे, सिंपल लाईट्स आहेत पण ते तेवढे सिंपल नाही आहेत, जरा वेगळे आहेत आणि आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये हे बरेच जास्त वापरतो। जर का आमची हिंदी चॅनलवरती तुम्ही बघितलं असाल तर बॅकग्राऊंडमध्ये जे लाईट्स असतात, बी रोल्समध्ये जेव्हा आम्ही प्रॉडक्ट फोटोग्राफी किंवा आम्ही स्मार्टफोन्स वगैरेचे फोटोज काढत असतो, मागे जो सॉफ्ट लाईट वगैरे तुम्हाला दिसतो त्याच्यामध्ये आम्ही ह्या लाईट्सचा वापर करतो। बऱ्याच जणांनी मला फोन करून विचारलं की हे असे इतके सॉफ्ट सुंदर लाईट्स तुमचे जे मागून असतात वेगवेगळ्या कलर्समध्ये RGB मध्ये कसे असतात, तर ते ह्याच्यामुळे सगळं दाखवणार आहे मित्रांनो। पण त्याच्या अगोदर जर का पहिल्यांदा आमच्या चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका, बेल आयकॉन वाजवा, ऑल करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील जसे आम्ही व्हिडिओ अपलोड करू। मित्रांनो एक गोष्ट सांगतो, हे स्वस्त नाही आहेत, म्हणजे तुम्ही जर का प्राइस बघितली तर 8-8.5 हजाराला M1 मिळतो आणि R1 जो आहे तो काहीतरी 7-7.5 हजारापर्यंत मिळतो ऑफलाईन ऑनलाईन जर का तुम्ही घेतली तर। मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय। पण पहिल्यांदा छोटा जो लाईट आहे R1 त्याच्याकडे बघूया, फार इंटरेस्टिंग लाईट आहे। दीज आर RGB लाईट्स, लक्षात ठेवा। लुक ॲट द पोर्टेबिलिटी, केवढा छोटा आहे पण काम खूप मोठं करतो। पण अजून बॉक्समध्ये काय बघूया जरा। ठीक आहे, गोडॉक्सचे डॉक्युमेंटेशन आहे। हे माउंट करायला स्टिकर्स असतात आणि तुम्हाला डिफ्युजर सुद्धा मिळतो। लुक ॲट दिस डिफ्युजर कॅन बेसिकली येस मॅग्नेटिकच आहे हे बघा। अँड शू माउंट मिळतो कॅमेरावरती लावण्यासाठी, सो यू कॅन जस्ट प्लेस इट अबाउट द कॅमेरा। म्हणजे जो शू माउंट असतो कॅमेराचा त्याच्यावरती तुम्ही सरळ लावू शकता अँड देन इट बिकम्स अ पोर्टेबल लाईट। मी खरं सांगतो, जर का तुम्ही तुमच्या कॅमेरावरती लोड केलं, जर का लाईट बघत असाल, हे एक घ्या वरती लावा, व्हॉट ब्युटिफुल लाईट। आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी बरेच LED लाईट्स वगैरे यूज केलेले आहेत, स्वस्तातले जे असतात, 400 रुपये, 500 रुपये, 1000, 2000, त्याचा जो लाईट असतो तो बेसिकली इथे सगळं ओव्हर एक्सपोज होतं। ह्याच्यामुळे जो एक इवन आणि सॉफ्ट लाईट पडतो मित्रांनो, मी खरं सांगतो, इट इज रिअली गुड अँड दॅट्स वाय इट इज क्वाईट एक्सपेन्सिव्ह। तेवढंच नाही मित्रांनो, मागं ह्याला इथं एक स्क्रीन सुद्धा आहे। लेट मी स्टार्ट इट, तुम्हाला दाखवतो। लुक ॲट दिस मित्रांनो। ह्याच्यामध्ये आता हे लाईट जर तुम्हाला जर का दिसत असेल, मी जसं बोलतोय त्याप्रमाणे हे मूव्ह होत आहेत। मी म्युझिकवरती तुम्हाला दाखवेन ते सगळं, पण दॅट्स अबाउट इट इन दिस पर्टिक्युलर लाईट। आता बंद करतो। आपण आता बघूया M1 कडे। M1 जो लाईट आहे तो थोडा मोठा आहे, येस, अँड दॅट्स वाय स्लाइटली एक्सपेन्सिव्ह। हा बघा, गोडॉक्सचा लाईट आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही माउंट वगैरे तुम्हाला वेगवेगळे मिळतात। म्हणजे जसं तो स्टेशनरी आहे, म्हणजे एकदा वरती लावला की असं होऊ शकतो, ह्याचं तसं नाही आहे। यू कॅन मूव इट द वे यू वॉन्ट, कॅमेराच्या वरती लावू शकतो किंवा अजून जिथं पाहिजे तिथं। लुक ॲट दिस, वो इट्स ब्राईट। आणि मागं हे बघा, यू कॅन सी दॅट। आत्तासुद्धा जो लाईट येतोय, जर का तुम्ही बघितलं, सी दिस डिफ्युज्ड लाईट। बरं, या बॉक्समध्ये काय काय आहे? डॉक्युमेंटेशन, येस, आणि वॉरंटी कार्ड वगैरे। त्याच्यानंतर व्हॉट मोर, ॲलन की मिळते मित्रांनो एक। हो, तुम्हाला इथं जर का कमी जास्त टाईट वगैरे करायचं असेल, फॉर दॅट दे हॅव गिवन द ॲलन की। शू माउंट, कॅमेरा शू माउंट असतो तो मिळतो। आय टेल यू, क्रिएटर्ससाठी हे लाईट दे आर जस्ट ऑसम। दोन्ही लाईट जे मित्रांनो ते USB Type-C ने चार्ज होतात। आणि हो मित्रांनो, तुम्हाला एकदा चार्ज केलं की हा जो छोटा आहे तो 1.5 तास चालतो आणि हा जो मोठा आहे तो जवळजवळ 2.5 तास चालतो। एकदा तुम्ही चार्ज केलं की तुमचं अख्खं शूट वगैरे असेल, व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, सगळं काही त्याच्यामध्ये होऊन जाईल। बरं, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला केससुद्धा मिळतो, म्हणजे केसमध्ये ठेवून तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये पॉकेटमध्ये घाला आणि घेऊन जावा जिथंही असेल। मी खरं सांगतो, फॉर क्रिएटर्स दिस इज 7,000 to 8,000 रुपीज जे तुम्ही खर्च करणार आहात, इट इज वर्थ इट। आणि फीचर्सबद्दल तुम्हाला सांगायचं झालं या लाईट्सच्या, तर वेगवेगळे मोड्स आहेत, मस्त फीचर्स आहेत। एक तर ह्याची जी लाईटिंग तुम्हाला जसं पाहिजे, थोडं येल्लो पाहिजे, थोडं वॉर्म पाहिजे, थोडं कूल लाईट पाहिजे, तर 2500 केल्विनपासून 8500 केल्विनपर्यंत तुम्ही ह्याची रेंज आहे। म्हणजे पूर्ण येल्लोपासून एकदम वॉर्म लाईटपासून एकदम कूल लाईटपर्यंत जाऊ शकता। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काहीतरी 15 वेगवेगळे मोड्स आहेत, म्हणजे डिस्को लाईटिंग वगैरे तुम्हाला करायची असेल, ठक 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 कंटिन्युअसली कमी जास्त बंद चालू व्हायला पाहिजे, असे वेगवेगळे मोड्स आहेत। आणि अजून एक मोड जो आहे तो मला सगळ्यात जास्त आवडला, जो मगाशी मी तुम्हाला सांगत होतो, म्युझिकवरती। ह्यांच्यामध्ये मित्रांनो मायक्रोफोन आहे लिटरली। म्हणजे तुमच्याकडे पार्टी चालू असेल, तुम्ही फक्त ह्या लाईटला चालू करा, म्युझिक या फीचरवरती ठेवा आणि ठेवून टाका,
तो त्या म्युझिकच्या प्रमाणे लाईट तुम्हाला देईल. हो, गणपतीमध्ये आपण जे लाइटिंग बघतो ना म्युझिकवरती जसं होतं तसंच, पण हे जे आहेत हे सॉफ्ट लाईट आहेत, म्हणजे डोळ्याला इतका त्रास होत नाही. सो व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग फीचर दॅट. आणि मी आत्ता दाखवू शकत नाही कारण की खूप ब्राईट आहेत. बी रोल्समध्ये तुम्हाला दाखवतोय, बघा म्युझिक, यू विल लव्ह इट. तर ओव्हरऑल फायनली ह्या लाईट्सबद्दल सांगायचं झालं तर इफ यू आर अ क्रिएटर, तुम्ही व्हिडिओ वगैरे भरपूर करत असाल, तुम्हाला एक चांगला लाईट पाहिजे असेल, आय विल डेफिनेटली रिकमेंड यू दिस R1 and M1 गोडॉक्स. लिंक्स खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जरूर जाऊन बघा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.